गोयन मार्गा कितली चोट्टा अरे पोरता बाबडी रोट्टा पुता कोण नदर मारता त्या गोरी बाच्या पुसतार पोलका त्या मारता त्या फ्लॅट टाकून ओढली त्या मोदरी कुई मारता त्या मिनिस्टरांच्या घरा पुता गॅस पेट्रोल पावता गोरी बाच्या बायलो लाईनी करावता ये मार्गा येते नजर मारून गोईंच्या मोदऱ्याचे कित्याक दोडे फोडले दिसान दिस गोवाचारान मारा काय वाटता ती गोंयची बाबडी पोरला कोई दुकानी रोडटाय मारा काय चेर मोत्री नदर कोई मारता त्या पोरेच्या कुस्तार पोलका कोई मारता मिनिस्टरा गाव पयल्याच पडोयता फुडल्या 5 वर्सांक तुम्ही 3 जाण भायर पडटा दिसान दीस गोया शारांत आमच्या कोई मारा काय मोदरी कोई वाडोयता अरे मारा काय तुम्ही मोदरी वाडोयता सांगात रे पगार कोणाचो पाय सोडोयता हे मारा काय एक लागोन गरीब गोंयकार रे तुका बाबडे कितले गोडोयता अरे पोरजेच्या कुस्तारे मोदऱ्याचे बायलाक पेट्रोल घालून लोगिनाक पावयता मार्गायेचे चिंतून आमच्या दिल झाल्या सान्या पुता नोची बाला रुगड तुमच्या भांगाराच्या आंड्या इरी 4-5 रुपये आणि नाल्लाच्या बोंड्या अरे इथल्या मारोग देवा सुकलेल्या कांद्या या गोरीबाच्या कित्याक तुम्ही कोतात वांदे सुकलेल्या गोईच्या सरकारा एका रुपयानं वर तुमच्या पाय खावं या उडे